तत्कालीन मुख्याधिकारी निर्मला राशिनकर यमगर यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या तक्रारीवर माननीय जिल्हाधिकारी साहेब कारवाई करणार का? सुधाकर चापके नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळच्या गुंठेवारी प्रकरणमध्ये तत्कालीन मुख्याधिकारी निर्मला राशिनकर यमगर यांनी आर्थिक देवाणघेवाण करून नियमाचे उल्लंघन करून नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळ पुसद यांच्या शाळेला अवैधरित्या गुंठेवारी विकास नियमाधीन पत्र दिले होते आणि त्याचविरुद्ध सुधाकर चापके माजी कार्यकारी अभियंता व अनेक नागरिकांनी भ्रष्टाचाराच्या पुराव्यासह अर्ज सादर केले. परंतु आजपर्यंत कोणत्याही अर्जावर दोषी असलेल्या तत्कालीन मुख्याधिकारी निर्मला राशिनकर यमगर यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. परंतु या लढ्याचे फलित म्हणून नियमाचे उल्लंघन करून नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळ पुसद यांच्या शाळेला आर्थिक देवाणघेवाण करून जे गुंठेवारी विकास नियमातील पत्र दिले होते त्याची चौकशी लावण्यात आली आहे आणि ही चौकशी लावण्याचे आदेश जिल्हा सह आयुक्त कार्यालय यांनी जिल्हाधिकारी यांना अहवाल सादर करून पत्र दिले आहे. आपला प्रतिनिधी ऋषिकेश जोगदंडे यांनी या संबंधित विषयाबद्दल सुधाकर चापके माजी कार्यकारी अभियंता यांना या विषयाबद्दल विचारले. त्यांचाच संवाद आता आपण ऐकू. काका नमस्कार. नमस्कार नमस्कार. एक आपण वारंवार जे आपल्या हिंदू न्यूजच्या माध्यमातून जो आपला एक मुद्दा आहे नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळाचा आणि जो तेथील जी गुंठेवारी जमीन जे विकास नियमातील जे पत्र आहे म्हणजे जे अवैधरित्या दिलेले आहे तर आपण त्यावर बऱ्याच वेळा उजाळा टाकला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. परंतु एक सर्व पुसतकरांना एक उत्सुकता आहे, विशेष करून तुम्ही त्यांच्या विरुद्ध असल्यामुळे सर्व पुसतकरांना उत्सुकता आहे आणि सर्व पुसतकरांचा आपल्या चॅनलवर विश्वास असल्यामुळे ते एक आस लावून बसले आपल्या चॅनलशी की हा जो विषय आहे नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळाचा तो सद्यस्थितीत काय करत आहे. तो जो तत्कालीन मुख्याधिकारी निर्मला राशिनकर यमगर यांनी जो भ्रष्टाचार करून नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळाला जे गुंठेवारी विकास नियमाधीन पत्र आहे जे अवैधरित्या दिले आर्थिक देवाणघेवाण करून असं पुसद मधील बऱ्याच व्यक्तींनी आणि तुम्ही सुद्धा आरोप केले त्यांच्यावर, बरोबर आहे ना? बरोबर आहे, बरोबर आहे. आता तो एक विषय आहे आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा आणि बऱ्याच पुसदमधल्या बऱ्याच व्यक्तींनी या विरुद्ध तक्रार दिलेली आहे. जसं तुम्हीच म्हटलं की तुम्ही आता एक मला पत्र पाठवलं होतं, त्या पत्रामध्ये तुम्ही असं म्हटलं की तुम्ही जे माननीय उपायुक्त साहेब नगर परिषद प्रशासन विभाग अमरावती यांना दिलेल्या पत्रामध्ये तुम्ही असं म्हटलं की तुम्ही आपलं नगरपालिका प्रशासन यवतमाळ आणि जिल्हा सहायक आयुक्त यांना जवळपास 5 पत्र पाठवले, बरोबर आहे? हो ना, 8 पत्र पाठवलेले आहे यांना. तुम्ही 5 पत्र पाठवले परंतु अद्यापपर्यंत त्याच्यावर कोणतीही कारवाई नाही झाली. आता हे आम्हाला माहित आहे तर हे कितपत खरं आणि खोटं हे तुम्ही सांगा आम्हाला सविस्तरित्या. बर, जुलै 2020 मध्ये नवजीवन शिक्षक मंडळाची जी जुनी इमारत आहे त्याला सौ निर्मला राशिनकर ज्या मॅडम आहेत तत्कालीन मुख्याधिकारी हे ज्या दिवशी पुसदवरनं रिलीव्ह झाले त्याच दिवशी सह्या करून आणि त्यावर 2 अभियंत्याच्या सह्या करून त्यांनी ते प्रमाणपत्र गुंठेवारी विकास नियमाधीन प्रमाणपत्र नियमानुकूल केले आणि ते नियमानुकूल करताना एका राजकीय उडाऱ्याच्या दबावाखाली आणि त्यानंतर झालेल्या फार मोठ्या आर्थिक व्यवहारापोटी त्यांनी ते मंजूर केलं. हे मंजूर केल्याचं मलाही माहित नव्हतं आणि पुसद मध्येही कोणाला माहित नव्हतं. अतिशय हे प्रकरण मंजूर करून नगरपालिकेकडून गायब करण्यात आली. अच्छा अच्छा, मी थोडं थांबवतो तुम्हाला, हे वाक्य पुन्हा बोला, थोडा आवाज कटला होता. बरं, हॅलो. हा बोला ना, बोला ना. हा, हे प्रकरण मंजूर झाल्यानंतर लागली तिथून पुसद नगरपालिकेमधून ही फाईल गायब झाली. गायब झाल्याच्या नंतर जेव्हा 2 नगरसेवकाचं नगरसेवक पद रद्द करण्याकरता ज्या सुनावण्या चालू होत्या कलेक्टर ऑफिसला त्या दरम्यान या 2 नगरसेवकांनी कलेक्टरकडे असं पत्र दिले की आमची शाळा रेग्युलर नियमानुकूल झालेली आहे, कुठं अवैध बांधकाम नाही. आणि त्यांनी कागदपत्र कलेक्टर ऑफिसला सादर केले.
आणि तिथंच लागली मला त्या कागदाच्या एक सेट मिळाल्याच्या नंतर मी सुद्धा फार अचंबित पडलो की 2013 ऑगस्ट 2021 मध्ये सीओ न एक जी त्रिसदस्यीय केली होती ज्यामध्ये बांधकाम दोन अभियंते आणि कर विभागाच्या अधीक्षक यांच्या तिघांच्या सह्याने या तिघांनी सांगितले की नवजीवन शाळेचं जुन्या इमारतीचं बांधकाम अवयोध्यान 18 फूट रुंद रस्त्यावर आहे. हे 13 ऑगस्ट 2021 ला सांगितल्याच्या नंतर डिसेंबर 2021 ला पत्र आमच्या हातात पडते की एक वर्षापूर्वीच हे रेग्युलर झालेलं आहे. तर नंतर मी माहितीच्या अधिकारामध्ये कागदपत्र मागितले तेव्हा तिथं नगरपालिकेमध्ये कागदपत्र अवेलेबल नव्हते. तर नंतर माझ्या असं ऐकण्यात आले की मुख्याधिकारी साहेबांनी सगळ्यांची मिटिंग घेऊन सगळ्यांना असं विश्वासात घेतलं की या प्रकारे मला पोलीस कंप्लेंट करावं लागेल की कलेक्टर ऑफिसला कागद मिळतात पण आपल्या कार्यालयात ती फाईल नाही आहे. तर लागली दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ती फाईल नगरपालिकेत अवेलेबल झाली आणि माहितीच्या अधिकारात मला सगळे कागदपत्र मिळाले. अरे बापरे. त्या कागदपत्रावरनं मला असं समजलं की गुंठेवारी नियमानुकूल गुंठेवारी विकास नियमाधीन प्रमाणपत्र देऊन जे नियमानुकूल केलं ते परिपत्रकाच्या विरुद्ध नियमबाह्य पद्धतीनं झालेलं आहे. नंतर मग मी माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या ते लक्षात आणून दिलं आणि त्यांनी ते नियमानुकूल केलेलं प्रमाणपत्र रद्द केलं. रद्द केल्यानंतर 2021 पासूनच या प्रकरणी मी चौकशी झाली पाहिजे म्हणून याच्या मागे लागलो. मी रिजनल कमिशनर रामरावती आणि कलेक्टर साहेब यवतमाळ यांच्याकडेही जिल्हा लोकशाही दिनमध्ये हा प्रश्न उचलला की सौ निर्मला राशींकर मॅडमची चौकशी करण्यात यावी. परंतु त्यांनी जवळपास 7 ते 8 पत्र सीओ पुसं त्यांना दिले की आपण चौकशी करावी. मग सीओ मुख्याधिकारी पुसद यांनी चौकशी केली नाही त्यामुळे मग मी नंतर कंटाळून रिजनल कमिशनर अमरावतीकडे पत्र दिलं. तर रिजनल कमिशनर अमरावती यांनी 2 फेब्रुवारी 2023 ला जिल्हा सहाय्यक आयुक्त नगरपालिका प्रशासन विभाग यवतमाळला पत्र दिले की सदर प्रकरणाची चौकशी करण्यात यावी. तर मी रिजनल कमिशनर अमरावतींना 10 मार्च 2022 ला असं पत्र लिहिलं की या संबंधी मी यवतमाळ 5 ते 6 पत्र दिलेले पण त्यांनी चौकशी केलेली नाही त्यामुळे त्यांच्या चौकशीवर माझा विश्वास नाही. चौकशी विभागीय कार्यालय लेवललाच करण्यात यावी. म्हणजे तुमचा असं म्हणणं आहे सरसळ की जे तेथील प्रशासन आहे ते कुठेतरी संगनमत करून हा विषय दाबण्याचा प्रयत्न चालू आहे त्यामुळे तुम्ही जे वरिष्ठ आहे त्या वरिष्ठांकडे तुम्ही दाद मागत आहे. बिलकुल. कारण माझं मी माननीय मुख्याधिकारी साहेबांशी बोलल्याच्या नंतर किंवा मुख्याधिकारी यांची चौकशी मुख्याधिकारी करू शकत नाही कुणीतरी वरिष्ठ अधिकारी करायला पाहिजे. पण असं असतानाही वरिष्ठ अधिकारी यांना चौकशी करा असं 5-6 पत्र देतात आणि हे अशा प्रकारचं यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मी आता रिजनल कमिशनर कडे सोमवारी 13 मार्च 2022 ला रिजनल विभागीय आयुक्त जिल्हा लोकशाही दिन आहे तिथं माझी सुनावणी आहे आणि त्याच्यात मी हा मुद्दा आता मांडणार आहोत. अच्छा अच्छा. चालेल. तुमचा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि प्रथमतः मी आपल्या चॅनलचा आभारी आहो की आपण हे प्रकरण उचलून धर आणि निश्चितच याला आपल्या न्याय मिळेल आणि विभागीय लेवल अमरावतीमध्ये याची चौकशी होईल आणि रिजनल कमिशनरला मी व्यक्तिगतरित्या या संबंधी सर्व कागदपत्र दाखवून त्याची चौकशी करणार आहो. तसंच दोन्ही शाळेच्या इमारतीचे बांधकाम पाडण्याबाबत पत्र जी नोटीस देण्यात आलेली आहे तिची मुदत संपल्याच्या नंतरही नगरपालिका काही कारवाई करत नाही तर पुढे माझ्या त्या संबंधीही आमरण उपोषणाचा प्लॅन राहील असं मी आज पुष्पवासींना सांगतो आणि आपल्या चॅनलचे अतिशय आभारी आहोत. धन्यवाद. थँक्यू. ओके. यात विशेष बाब अशी की तत्कालीन मुख्याधिकारी निर्मला राशींकर यमगर यांचा कार्यकाळ हा भ्रष्टाचाराने गाजलेला होता आणि विविध नागरिकांनी तत्कालीन मुख्याधिकारी निर्मला राशींकर यमगर यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या पुराव्यासह अर्ज सादर केले परंतु त्यावर अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. ज्या आशेने विविध नागरिकांनी भ्रष्टाचाराच्या पुराव्यासह यवतमाळ येथील नगर परिषद प्रशासन
आणि सहाय्यक जिल्हा आयुक्त यांना अर्ज सादर केले. त्याच कार्यालयातील काही अधिकारी तत्कालीन मुख्याधिकारी यांनी केलेल्या भ्रष्टाचाराव पडदा तर टाकत नाही आहे ना. ज्याप्रमाणे पहिले दिलेले अर्ज दाबण्यात आले त्याचप्रमाणे हे सुद्धा अर्ज दाबण्यात येईल का, याकडे जिल्हाधिकारी साहेब यांनी लक्ष देण्याची गरज आहे. तत्कालीन मुख्याधिकारी निर्मला राशिनकर यमगर यांच्या भ्रष्टाचारी कार्यकाळात त्यांना पुसदच्या राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस पक्षातील नेत्यांचा आशीर्वाद असल्यामुळे त्यांच्यावर अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही हे विशेष, आणि यासमोर सुद्धा कारवाई होणार की नाही याकडे सर्व पुसदकरांचे लक्ष लागले आहे.